छापणावर या काव्य संपदेमध्ये विविध कविता आपण ऐकत आहोत। खरोखरच निसर्गावर आधारित, पशुपक्ष्यांवर आधारित आणि मनाला मोहून टाकणाऱ्या अशा कविता त्या काळात पाठ्यपुस्तकात होत्या आणि ते शिकवणारे शिक्षकही खूप दर्जेदार होते, म्हणून तर त्या कविता चिरस्मरणीय ठरल्या। तर त्यापैकी मोराच्या जीवनावरील एक कविता आपण ऐकूया। थुई थुई नाच माझ्या अंगणात मोरा, निळ्या निळ्या पिसराचा फुलव पिसोरा, काय तुझ्या पिसाऱ्याचा सांगू मी दिमाक, निळ्या निळ्या मखमलीवर हिरवे लाख लाख, रंगबेरंगी छतांनी झळकते अंग, काय इंद्रधनुष्याचे चोरीले रंग, डोक्यावर चिमुकला शोभत असे तुरा, सारा पाखरांचा राजा शोभत असे राजा, मान उंचा उभारून फोडीची काटाहो, ढगांना का बोलाविसी याहो याहो याहो। अशा एका मोराच्या जीवनावर देखील कवींनी अतिशय सुंदर अशी कल्पना आपल्यासमोर मांडली आहे। मोराचा पिसारा, त्याच्या डोक्यावरील तुरा, ह्या सगळ्यांना पाहून तोच खरा पक्ष्यांचा राजा शोभतो म्हणून कवींनी सांगितलं आहे। ह्याच काव्य संपदेतील आणखी एक कविता म्हणजे फुलपाखरावर आहे आणि ती आपण ऐकूया। छान किती दिसते फुलपाखरू, या वेलीवर फुलाबरोबर, गोड किती हसते फुलपाखरू, पंख चिमुकले निळे जांभळे, हालवुनी झुलते फुलपाखरू, डोळे बारीक करीती लुक लुक, डोळे बारीक करीती लुक लुक, गोलमणी जणू ते फुलपाखरू, मी धरू जाता येईन हाता, मी धरू जाता येईन हाता, दूरच ते उडते फुलपाखरू, छान किती दिसते फुलपाखरू। आमच्या वयोगटामध्ये त्या काळातील असलेल्या ह्या सुंदर रचना आपणासमोर सादर करताना मला खूप आनंद होत आहे। आपण ही आनंदामध्ये न्हावून निघूया आणि रोज ह्या सिरियलमध्ये नवनवीन कविता आपण ऐकूया। धन्यवाद।